नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, कोणाला वाटत नाही की आपल्या घरी लक्ष्मी नांदावी किंवा लक्ष्मी टिकून राहावी? सर्वांनाच वाटतं. तर त्यासाठी जर तुमच्या घरामध्ये या गोष्टी असतील किंवा वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी कोणत्या ठिकाणी असाव्यात किंवा काही गोष्टी केल्यानं लक्ष्मी प्राप्ती होते किंवा लक्ष्मी आपल्यापाशी टिकून राहते. चला तर मग आजच्या व्हिडिओत पाहूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर अगदी सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. तर वास्तुशास्त्र आणि दिशा व संतुलन पंचमहाभूते यांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध असतो. आपण काही छोट्या गोष्टी अंमलात आणून पैशाशी निगडीत अडचणीवर मात करू शकतो. मुख्य दिशा आणि 4 उपदिशांमधून येणारी लक्ष्मी दीर्घकाळ टिकणारी आणि वाढणारी असते. ती येण्यासाठी व टिकण्यासाठी काही पुढील गोष्टी आहेत ती आपण एक म्हणजे उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेला जिथे जड वस्तू ठेवायच्या नाहीत. 2. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य या दिशा सकारात्मकता वाढवणाऱ्या आहेत, त्या नेहमी स्वच्छ ठेवायच्या. नंबर 3. उत्तर आणि ईशान्य दिशेला निळ्या रंगाची वस्तू ठेवा, व्यवसाय उद्योगात नवीन संधी मिळतील. आणि 4. पूर्व दिशेला हिरव्या रंगाची वस्तू किंवा एखादे मोहिनी वनस्पती रोपटे लावा. नवीन लोकांशी परिचय होऊन तुमच्या करिअरमध्ये विकास होईल. आणि आग्नेय दिशेला केशरी किंवा लाल रंग वापरायचा आणि त्यात ती वस्तू ठेवायची.